कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. चिपळूणमध्ये कंटेनरचा भीषण अपघात झालाय. मुंबई गोवा महामार्गावरील सवस्तडा धबधबा नजीकच्या तीव्र वळणावर मंगळवारी 9 फेब्रुवारी रात्री सुमारे 9 वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात झालाय. लोखंडी पत्रे घेऊन जाणाऱ्या कंटेनरनं दिशादर्शक कमानीला जोरदार धडक दिली आणि या धडकेनंतर कंटेनर थेट महामार्गालगतच्या मोठ्या नाल्यात कोसळलाय. या अपघातामध्ये कंटेनरचा चालक गंभीर जखमी झालेला असून त्याच्यावर चिपळूणमधील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती आहे. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी तातडीनं धाव घेत चालकाला मदत केली आहे. घटनेची माहिती मिळताच चिपळूण पोलिसांनी देखील त्वरित घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणली. कंटेनर काढण्याची कारवाई करून महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आलेली आहे. गाडी आली त्या ब्रेक याच्यावरती पडली ते पोलवरनं मग खाली तीनदा आवाज आला, धाड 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 करते आणि एकदम दुराळा उठला. आम्ही बघायला आलो बाहेर काय झालं म्हणून. तर ते ॲक्सिडेंट झाला त्यावेळेला तो माणूस वरती आला, स्वतः चढूनच वर आला आणि म्हणतो जल्दी यावं असं बोलायला लागला. म्हणून आम्ही पुढे बघायला गेलो आणि मग काय त्याला ड्रेसिंग वगैरे सगळं केलं इथे मुलांनी. मग पोलीस स्टेशनला फोन केला आम्ही. कुठून चालला होता माहिती नाही ते नाही माहिती. किती वाजता घटना घडली? 9:30 पावणे 10च्या दरम्यान रात्री. हो तेव्हा पोलीस वगैरे आले होते? हो आले. नंतर त्याला कुठल्या हॉस्पिटल घेऊन गेले? सरकारी हॉस्पिटल आपल्या कामत्यामध्ये घेऊन गेले. आता इथे सांगितलं कामत्यामध्ये नेणार. कुठे दुखापत झाली होती? तोंडाला लागलं होतं, हाताला इथे लागलं होतं, मुद्दा पायाला पण लागलेलं होतं. मात्र या अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. या अपघातामुळे परिसरात काही वेळ तणावाचं वातावरण देखील निर्माण झालेलं होतं. निसार शेख, कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी. काय माहिती, आम्ही पण बघायला आलेलो असं. ह्याला माहिती असेल. ह्यांना हे पण दादा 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 काय माहित नाही मला. बाहेर बरोबर दे ना. बोलो